ते वडा दारू मध्ये हनलाय टाकायला सोडा पूर्ण गावान नाव त्याला ठेवलाय तो बेवडा गो खांबा फोडला चला बसू पिवाला गो खांब्याने केली दुनिया दिवानी रोज रात्री पितोय राजा तो वाणी नशा आल्यावर करतोय स्वतःची तो मन्ना खांबा फोडला चला बसू पिवाला गो खांबा फोडला चला बसू पिवाला. अरे तुला काय झालं नाचाला नाचत गला मना नाचाला वरतय मी नाचतय बधीर आहे का रे हो. अरे खाली गेला बसत जागा दे त्याला जागा दे अरे बस दे बस रे बस. अरे चला का प्रियाना मुंबईला साखरपुरा जवळ आलाय कोणता रे साखरपुरा. अरे देवदास मात्रेच्या पोरीचा. अरे तुला काय झालं मना जाम आवराची रे ती जाम. अरे मना पुन्हा आवराची चायला मना पण आवडत औषपुऱ्याला आवडत. अरे तुला करीव जेईल ती माहित आहे कायला मोठ्या लाईन मारायला याचा जाऊ दे ते मना सांग कपर गोया भेटांचं एस टीला. अरे ती पक्की मोठी लाईन लागलेली असत बघ डोंगरचे डोंगर कापऱ्यांचे पक्क भारी. अरे लई भारी चल मग जावाचा चल चल मना ब्रँडेड लागत मी ब्रँडेडच घालतो. अरे मोठा सलमान कान का नाही माटा ब्रँडेड कपडे मिनर. अरे चल पहिले घरची जाऊन येऊ आपण फ्रेश बी होऊन जाऊ ठीक आहे चला मग चला. अरे पण जावाचा का ना. अरे ट्रेनला जाऊ आमच्या गावान स्टेशनला मेलापूरला जावाचा तर राज्याला चालला मग काय आता. काय झाला. अरे छाती आणून चाललास तिकीट कोण करील. पहिले पैसे काराव सगळे चला साईडला बसून चला साईडला बसून. खायला कोण वस पैसे नाही तू नी का तिरा पैसे आणलस 700 आणि म्हणजे 100 रुपये दे तिकीट आला. मम्मीच सांगलं 500 रुपयाचे कपडा आणि 200 बोलत म्हणजे ना तिकीट कोण काकूस करून देईन आपल्याला. तिशी का तुझा तो काकूस लागतोय काहीतरी नकरा करतोय. आता काय करायचं तिकिटाचा आणलं शेष्टीला जावाला 200 छड्डेवाण्यानं ठेवलं. तू काय आणलं तू नाही का आणलास रे पैसे दाखव. मी जितके आणल्यान यान ब्रँडेड कपडे येतात तुला मोठा ब्रँडेड ब्रँडेड सांगते मता. तुम्ही काय बॅग बिकानाला आणलीस पाटी. अरे कपड्यांना बॅग नको कपरा काय ढिगब कपडे घ्यावा चालून मग डोका का ते तिकिटाचा काय करायचा पैसे नाही कोण. अरे पण ती तुझी लवर होतीस कार तूच तिकीट. अरे खऱ्या प्रेम करायचाच नाही तिच्यावर करायचाच मला माहितीये कारशील आय लव माय लव तिकीट तिकिटाचा खर्च कर आपला करू द्या करू मग आता काय चला मग कारते आता तिचे नाव तिचा नाव घेतला बोलल्या मला तिकीट काढावत लागल येते मग तिकीट काढून मी थांबा तुम्ही बसू हा येत थांब झाला बघ झाला तिकीट करायला झालं. अरे कैसा तिकीट करायला गंडवला बामण डोंगरीशी मुंबई अरे येई नाही बाहेर खराब झालं वाटत रे यांना काय सांगू काय झाली तिकडशी पण निघते वाटत. अरे आला आलं गप्प तुझा यो तुझा यू यात यात दिला वाटत त्याचा असेल
देऊन येते मग परत. अरे ये तुझाच आहे, तुझाच आहे तो मना. अरे हो मना पण लागेल ना. किरकी आहे तर जा घरा. का मान बसत आहे, मना वार लागतो. मग जा घरा. काय रे खिडकी करून कसा जमल धरतील आपल्याला. अरे आमच्या बाथरूमला खिडकीच नाही. आम्हा ही काढून नेवाची बसून राह का पिता. इच्छत घालून सेल येणार पिता एखादी तू. एका दरवाजा कोणाला लागलास. अरे आमचे घराला दरवाजा पाहिजे. अरे घराला दरवाजा पाहिजे मग ये दरवाजा नाही तर बापाचा आहे तुझ्या. बस अरे बाबा हा फर्स्ट क्लास आहे का. याचा तोंड बघून वाटतंय फर्स्ट क्लास मध्ये बस असेल मग. याही कटलवला तुम्ही पण मानायचे आता इच्छा. अरे खोलू दे ना मला खिडकी. अरे गब्बस अरे असा गब्बस खिडक्या खोला लागलो आपण कपडे घ्यायला चाललो ना. खिडक्या बोलतोय. अरे यारा बिरास का काय. कोण यारा तो. तू पण याराचास. मना पण यारा करायला घेतलाय सगळे. आईला इशा पेरी दिसत. चायला साप वाईट लागलो रे. तर आवरा कुठे चालायला लागतय. अरे मग ट्रेन मधून उतरल्या उतरल्या लगे तुला कपडे भेटतील. पकाटल नाही कमी चाललो रे आपण. अरे कुछ पाने केले थोडासा चालना पडताय. लकानाचा चालना पडताय. अरे का टाललो तुमच्यावर बा येऊन. काय आहे त्या इकडं तिकडशी घेतलं असतं ब्रँडेड तर बरं झालं असतं. याला सांगू याला आपटीन मी आता धरून कौशिक. अरे मग काय कटललो मी तुमच्यावर बा येऊन. माग दिसत नाही तर आवरं बरी कपडे दिस. पोरी पण आहेत रे इथं. अरे तुला तर पोरीच दिसतान. अरे पोरी पण मस्त दिसतात बघ ना. कसल्या भारी भारी पोरी आहेत बघ. अरे इथं का पोरी नाही वाला कपडे नाही वाला ना पण. माहित आहे कपडे नाही वाला. तू रोकू नको जास्त माझ्यावर. तू गप. अरे मन्ना गप करतो यो. तिकीट मी नाही काढलाय तुझा. अरे तिकीट तर काढलाय पण आता तो कपडे मना जाणार आहे. ती चाला की नाही रे. अरे काय कानपाडा मरीन एक. मना पण घे चड्डी बनियन. कसला चड्डी बनियन. अरे का मीच खर्च करू सगळा. चायला तू तुषार आहे का काय. अरे ओर त्यासारखं दिसतोय. यो काय करते अकर. काय काय करत. काय नाही रे काम बघायला आलेलो. अरे मग काम बघायला इकडे कला यायची गरज आहे. यो बघ यू वर्किंग डे ॲप आहे. या जेव्हा काम सर तुम्हाला.
असं आहे का? हा, याच्यावर दररोज दररोज अपडेट होतं का? म्हणजे तुम्हाला डायरेक्ट एचआरचा नंबर भेटतो, त्याच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा, तुम्ही इंटरव्ह्यू देऊ शकता आणि लगेच जॉब लागतं. असं का? माझा करता घरी जाऊन डाऊनलोड. नक्की डाऊनलोड कर, लिंक पण देतो मी डिस्क्रिप्शन. वर्क इंडिया ऍप. वर्क इंडिया ऍप हा करायला लागेल डाऊनलोड. जॉब काय भेटणार ना? हा चालेल. अरे काय रे, पण तू अचानक नोकरी कशा बघायला लागलास? अरे लग्न ठरलं माझं. अरे को अरे वा, कोणच्या जमला लगीन? अरे देवदास मात्रीच्या मुली बरोबर, तुला माहिती नाही? अरे निंग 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 आईला दमवला रे आणि इकडे कपरा आणाला. काय कपर बोलत भेटा चायला ती पोरबुक. आईला भारी आहे र, मी जाऊ का? मीच जाईल. तुम्हाला म्हटलं इतर ते मी चाललो. मी नक्कीच आता साखर बरं जमलंय. आईला एक कंपनी वाल्यांना पण एक सूट नाही र, नुसतं फोन करीत राहता. तेव्हा मीच कोणता फोन नको येऊन देऊ तिथे जवळ लावतो वर, नाही तर इज्जत जाईल फोनाचे पाय. अरे तू बघ, लगेच पोर दिसलं इसलं लगेच गेला. अरे पुणे याच्या बातम्यांचा फोन आहे, त्याला फोन आला होऊन कटलं. हा लाव फोन, लाव फोन, लाव. फोन वाजतो. कोणचा फोन आलाय? कोणता तरी आले असेल माझं. अरे तू बघतो काय? तू पा गाफालते गाफालते बघ. तू काय करते एकटे एकटे इथं? तुला काय करायचं? अरे मी सिंगल आहे ना. आय हॅव अ बॉयफ्रेंड. आय तर सगळ्याच पोरींचा बॉयफ्रेंड व्हायला लागलं. कसं होईल, खरंच बॉयफ्रेंड आहे. हो मग मम्मी जाव आता इशी. जा, तुला कोणी बसवलंय? ये बस. काय रे काय झालं? त्याला लवर आहे तिचा. कसा तुझा टोन बघून गेला नसेल? त्या पण आहे रे. कपडे तर कपडे नाही भेट, पोर तर पोर नाही भेटली. माथा पनवेलला जाऊचा कपडे ना. चल आपले पनवेलचं मार्केट जिंदाबाद. याज नांदी लागून आलो इकडे कपडे घ्यावाला. दिवस घालवला येऊ. खरा बोलतोय येऊ, ब्रँडेड घेतोय ते 20-20 रुपये कमी करून घेते, पण घेतोय. तू पण पनवेलला घेतलं त्या डिवर नाही. काय नाही, CBST काही नाही. त्याचा भरला आहे नुसतं ढिकचे ढीक कपडे काही नाही भेटत. काय करायचं, मजा होता पनवेललास? चला पनवेलला. कट्टाल रे, मी तर घरा पण नाही येऊ शकत आता. मी झोपतोय इथं, तुम्ही जा घरा. अरे नाच का नको, चल. अरे कट्टाल आला आहे, चला रे. हॅलो फ्रेंड्स, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे व्हिडिओ जे सगळं दाखवले ना ट्रेन बिनमधला सीन, ही फक्त एक ॲक्ट केलेला आहे. असा रिअलमध्ये काहीच होत नाही, तो एक फनी म्हणून ॲक्ट केलेला आहे. त्याच्यामुळं कोणी काही सिरियस घेऊ नका. आणि कुठल्याही समाजाला आम्ही कमी पण दाखवित नाही, आणि आपले समाजातल्या लोकांना पण आढावेढाने काही दाखवला नाही. त्याच्यामुळे ही फक्त एक कॉमेडीसाठी व्हिडिओ केले, त्याच्यामुळे ही कॉमेडी म्हणूनच घ्या, कोणी सिरियस नका घ्या. थँक्यू. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच राहू दे तुमचा सपोर्ट. आणि शेअर पण करा लिंक. आणि
डिस्क्रिप्शन थोडा चेक करीत जा, आमच्या इंस्टाच्या लिंक असतं ते, तिथं पण थोडा सपोर्ट दाखवा. थँक्यू. थँक्यू.